हाय नमस्कार, मी सुप्रिया. सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या हरभऱ्याची उसळ बनवणार आहोत. तुम्ही कधी आधी बनवली आहे का? नसेल बनवली तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. खूप भारी आणि टेस्टी अशी लागते. चला तर मग आपण सुरुवात करूयात. यासाठी पहिल्यांदा ओले हरभरे घेतलेले आहेत मी. आता ओले हरभरे जे आहेत ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. त्यातील हरभरे आपण काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं की जास्त कोवळे जे असतात ते कधीच घ्यायचे नाही आणि आपल्याला या ठिकाणी पूर्ण हरभरे झालेले असतात ना ते घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पहिल्यांदा आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आता एक उकळी आली की त्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि आपल्या हरभऱ्यांचा कलर हिरवा राहावा जसाच्या तसा त्यासाठी थोडंसं म्हणजे 1 पाव चमचा साखर टाकलेली आहे. आता यामध्येच आपल्याला हरभरे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनिट छान हे उकडून घ्यायचे आहेत. मस्त असे हे उकडून झाले की आपण हे वापरणार आहोत. आता दुसरीकडे आपण मसाला म्हणजे वाटण वाटण्याची तयारी करूयात. त्यासाठी मोठा 1 कांदा घेतलेला आहे या ठिकाणी मी आणि यामध्ये मीडियम साईजचा 1 टोमॅटो, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 10 ते 12 लसूण पाकळी. आता पाणी न वापरता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. कारण कांदा आणि टोमॅटो आहे त्याचंच पाणी होतं, त्यामुळे पाणी न टाकता आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवून याची पेस्ट बनवून घेऊयात. मस्त आपली वाटणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. आता आपण एक गॅसवर कढई गरम करायला ठेवू आणि त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान तडतडून द्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आणि जिरं छान फुललं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आणि 1 चमचा बेसन पीठ. आता बेसन पीठ एकदम लो फ्लेमवर छान खरपूस असं ब्राऊन कलर होतोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ अशा पद्धतीने वापरल्याने एक ग्रेव्हीला स्मूथनेस आणि थिकनेससुद्धा येतो, खूप छान लागते. आता 2 चमचे मी दही घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, थोडीशी हळद आणि चवीनुसार लाल तिखट किंवा घरगुती मसाला जो कोणता असेल तो तुम्ही वापरू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी पाणी टाकून स्मूथ पेस्ट बनवून घेऊयात याची. या ठिकाणी लक्षात ठेवायचं ज्यावेळेस आपण भाजीमध्ये दही वापरतो हे दही ताजं असलं पाहिजे आणि कमी आंबट असलं पाहिजे. खूप आंबट दही यामध्ये वापरायचं नाही. मस्त. आणि आता आपली ही जी पेस्ट आहे ही या मसाल्यांमध्ये मी टाकून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून घेते आणि मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून झालेलं आहे. मस्त तेल सुटलं की यामध्ये आपल्याला आपण जो वाटण वाटलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊयात. ग्राइंडरमध्येच पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे जेणेकरून मसाला पटकनसुद्धा शिजला जाईल. आणि आता झाकण ठेवून आपल्याला एक तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही 1 ते 2 वेळा पाणी टाकून तेल सुटेपर्यंत मसाला छान शिजवून घेऊ शकता. दुसरीकडे पाहू शकता हरभरेसुद्धा छान उकडले गेलेले आहेत. आता हे गाळून घेऊयात आणि त्यातील पाणी सेपरेट करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. या ठिकाणी आपल्या मसाल्याला सुद्धा खूप छान तेल सुटलेलं आहे. मी अजून एकदा पाणी टाकून छान उकडून शिजवून घेतलेला आहे हा मसाला. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेतला की त्याची टेस्ट खूप छान लागते आणि टोमॅटोचा आंबटपणा सुद्धा जाणवत नाही. मस्त आपण उकडलेले हरभरे यामध्ये टाकून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण गाळून पाणी ठेवलं होतं तेच पाणी वापरायचं. झाकण ठेवून पुढील 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपली अशी ही भाजी बनवून तयार आहे. तेलसुद्धा खूप छान सुटलेलं आहे. आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात.
मस्त एकदा मिक्स करून घेऊ आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपली ओल्या हरभऱ्याची उसळ आपली बनवून तयार झालेली आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच नवीन रेसिपींसाठी सबस्क्राईबच्या बाजूचं ऑल बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा म्हणजे नवीन नोटिफिकेशन मिळून जातील।